डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्यामधील संचालक मंडळाच्या 6 वर्षांमधील कारभाराची चौकशी व्हावी आणि संबंधित दोषींवरती कारवाई व्हावी या मागणीसाठी कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं राहुरी तहसील कार्यालयासमोर चक्री उपोषण सुरू करण्यात आलंय. डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्यामधील संचालक मंडळाच्या 6 वर्षांमधील कारभाराची चौकशी व्हावी आणि संबंधित दोषींवरती कारवाई व्हावी या मागणीसाठी कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं राहुरी तहसील कार्यालयासमोर कालपासून चक्री उपोषण सुरू करण्यात आलंय. कारखाना बचाव कृती समितीच्या आवाहनाला प्रतिसाद देत 200 ते 250 शेतकरी, कामगार, ऊस उत्पादक या चक्री उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत. कारखाना बचाव कृती समितीनं जोपर्यंत संचालक मंडळाच्या 6 वर्षांच्या कारभाराची चौकशी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार असे कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं सांगण्यात आलंय. कारखान्याचे माजी संचालक ॲडव्होकेट पंढरीनाथ पवार आंदोलकांच्या समोर म्हणालेत की 6 वर्षांमध्ये या संचालक मंडळानं राहुरी तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची प्रचंड लूट केली आहे. कारखान्याला गतवैभव प्राप्त होण्यासाठी या दोषी व्यक्तींवरती कारवाई झाली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष अमृत धुमाळ म्हणालेत की शैलजा अमृत धुमाळ यांनी न्यायालयाच्या आदेशानुसार देय असलेली रक्कम कारखान्याकडे जमा केलेली आहे. आज मी तिला त्यांच्याकडे कारखान्याची कुठलीही बाकी नाही आहे याबाबत दिशाभूल केली जाते. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सभासद आणि ऊस उत्पादकांनी बचाव कृती समितीच्या मागे ताकद उभी केली पाहिजे. दरम्यान राजू शेट्टी म्हणालेत की कारखाना चालवण्याच्या संदर्भात निर्णय घेण्यास आम्ही सक्षम आहोत. कारखाना आणि त्यांच्याशी संलग्न संस्थांमधील संचालक पदांचे संबंधांनी राजीनामे दिले पाहिजे. बाळासाहेब जठार, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार तसेच बाबासाहेब मकासरे आदींनी यावेळी भाषणं केली आहेत. तर लेखा परीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी आंदोलकांची भेट घेतली आणि आंदोलकांच्या मागण्यांबाबत अहवाल वरिष्ठांना पाठवण्याचं आश्वासन दिलं आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अरुण कडू, विलास कोबर्णे, मच्छिंद्र शिंदे, अशोक ढोकणे तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रवी मोरे, धनराज गाडे आदी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आंदोलकांनी लेखा परीक्षक सचिन सूर्यवंशी यांना मागण्यांचं निवेदन दिलं आहे. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे सन 2016 ते 2022 या काळातील झालेल्या भ्रष्ट कारभाराची चौकशी व्हावी यासाठी आम्ही राहुरी कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने आज इथे दिनांक 11 पासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहेत. आमची कृती समितीच्या वतीने मागणी आहे का डॉक्टर बाबा तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक म्हणून ज्यांची नेमणूक केलेली आहे ती नेमणूक कुठेही साखर आयुक्ताच्या शिफारशीनुसार झालेली नाही आणि त्या कार्यकारी संचालकांनी जे काही कारखान्याचे आर्थिक व्यवहार केलेले आहेत ते गैरप्रकारचे आहेत. त्याचप्रमाणे कारखान्यामध्ये जे भंगार विक्री झालेली आहेत त्या भंगार विक्रीमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर घोळ झालेला आहे. कारण भंगार विक्रीमध्ये ॲल्युमिनियम, तांबं, पोलाद, पितळ यांचे असे वेगवेगळे स्लॅब त्यांनी करायला पाहिजे होते परंतु त्या पद्धतीने त्यांनी ते भंगार विक्रीचे स्लॅब वेगवेगळे न करता त्यांनी ते आपल्या मर्जीनुसार भंगार विक्री केलेली आहे. त्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर घोळ झालेला आहे. त्याचप्रमाणे गौण खनिज उत्खनन केलेले आहे. 55 कोटी रुपये शासकीय दंड त्यांनी शास्त्राची रॉयल्टी न भरता गौण खनिज उत्खनन केलेलं आहे त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे मागील वर्षी कारखान्याचं क्रशिंग लायसन परवाना नसताना सुद्धा त्यांनी कारखाना चालू करून कारखान्यावरती 16 कोटीच्या वरती दंडाची आकारणी महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. ती दंडाची रक्कम माफ व्हावी आणि सदरची दंडाची रक्कम संबंधित ज्यांनी बेकायदेशीर कारखाना चालवला त्यांच्यावर आकारण्यात यावी अशी एक आमची मागणी आहे. त्या संलग्न संस्थांमध्ये जी नोकर भरती झालेली आहे राहुरी महाविद्यालयामध्ये, त्याचप्रमाणे आयुर्वेद नर्सिंग महाविद्यालयामध्ये जे काही शैक्षणिक ॲडमिशन दिले गेले त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर घोडेबाजार झालेले आहे. शेतकऱ्यांचे पेमेंट अदा केलेले नाही आहेत. त्याचप्रमाणे कामगारांचे देणे अद्याप दिलेले नाही आहेत. अशा अनेक मार्गाने या कारखान्यामध्ये गैरकारभार झालेला आहे. त्याची सखोल चौकशी माननीय साखर आयुक्तांनी करावी
आणि संबंधित कारखान्याचे या संपूर्ण अधिकारी संचालक मंडळ कार्यकारी संचालक मंडळ यांना दोषी धरून या त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी आमची राहुरी कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने आम्ही त्यांना विनंती करत आहे. या कृती समितीमध्ये पंढरनाथ पाटील पवार असतील, अरुण पाटील कडू असतील, राजीभाऊ शेटे असतील, तालुक्यातील असंख्य शेतकरी संघटनेचे स्वाभिमानीचे अध्यक्ष, जिल्ह्याचे रविभाऊ मोरे, दिलीपराव इंगळे, कुंडीराम पाटील पवार, कुंडीराम पाटील विटणोर, याचप्रमाणे अनेक शेतकऱ्यांनी आज या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये व्यापारी वर्ग असेल, डॉक्टर असतील, वकील असतील, अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी या राहुरी कारखान्याची चौकशी झाली पाहिजे या पद्धतीने आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये राहुरी कारखान्याचे कामगार आहेत, राहुरी तालुक्यातील सर्व ऊस उत्पादक सभासद सर्वांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल सर्व पाठिंबा देणाऱ्यांची सुद्धा आम्ही राहुरी कृती समितीच्या बचाव कृती समितीच्या वतीने त्यांचे आभार. डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखाना हा या तालुक्याची कामधेनू आहे आणि ती जर कामधेनू काही दिवसामध्ये या साला चालू न झाल्यामुळं या राहुरी तालुक्याची बाजारपेठ, कामगारांचे पगार, शेतकऱ्यांचे पेमेंट, मागील वर्षी याच तालुक्यातून निष्ठावंत शेतकऱ्याने राहुरी बाबुराव तनपुरे सहकारी साखर कारखान्याला ऊस दिला. उदाहरणार्थ यांचा ऊस आहे विटणोरांचा, त्यांना पहिलं पेमेंट 1215 रुपये दिलं, दुसरं पेमेंट 250 दिलं, फक्त 1750 दिलं आणि बाकी जिल्ह्यामध्ये 2300-2400 रुपयाने पेमेंट 2500 केलेत. आज त्यांचे 400-500 रुपये टन आहे. पेमेंट मागायला लोक असल्यामुळे ते जाऊ शकत नाही, बोलू शकत नाही. अशा शेतकऱ्यांनी काय करायचंय म्हणून याला बी कुठेतरी वाचा फोडण्याकरता हे उपोषण आम्ही आयोजित केलेलं आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C24 तास, राहुरी. सबस्क्राइब करा C24 तास यूट्यूब चैनल वर आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.